नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीबी फार्मर फ्रेंड या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे। आज आपण एक नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी इथं केलेला आहे, ते दाखवण्यासाठी आम्ही या प्लॉटवरती आलेलो आहे। आपण बघू शकता माझ्यासोबत शेतकऱ्यांनी मिरची आणि टरबूज सोबत केलेला आहे। इथे आता मिरचीचा 1 फुटावरती त्यांनी लागवड केलेली आहे आणि टरबूज ही 1 फुटावरती घेतलेला आहे। 1 बाय 1 असं त्यांनी अंतर इथं घेतलेलं आहे। मधलं अंतर 4.5 फूट आहे। तर याच्यात असा फायदा होतो की शेतकऱ्याचा एका उत्पन्न खर्चामध्ये 2 पिकं तुम्हाला इथं निघतात। मल्चिंगचा खर्च तुम्हाला एकच आहे, बेसल डोसचा खर्च एकच आहे, ड्रिप लाईनचा खर्च एकच आहे आणि इव्हन तुम्हाला 60 दिवसापर्यंत जोपर्यंत टरबूज निघत नाही तोपर्यंत वॉटर सोलेबल असेल, फवारण्या असतील, या सगळा खर्च एकच आहे। फक्त याच्यामध्ये याच्यात लक्ष ठेवायचं असं आहे की ज्यावेळेस फुलधारणा याला चालू होते टरबूजाला त्यावेळेस तुम्हाला कुठलाही हार्ड स्प्रे घ्यायचा नाही आहे, कारण की मिरचीवर तुम्ही हार्ड स्प्रे घेतला एखाद्या वेळेस तर तुमच्या टरबूजाला जे पोलन होणार आहे ती मधमाशी येणार नाही। तर तुम्हाला लक्ष याच गोष्टीचं ठेवायचं आहे इथे की फक्त हार्ड स्प्रे घ्यायचा नाही, बायोचे स्प्रे घ्यायचे आहे। हा प्लॉट पूर्णतः महाफीडच्या अंडरमध्ये डेव्हलप झालेला होता। सुरुवातीला याला महाफीडचं रूट मॅक्स दिलं होतं, त्याच्यानंतर रेक्टर ग्रीन दिलं होतं, 1261 दिलं होतं, त्याच्या बाद 1340-13 दिलं होतं। शेड्यूलप्रमाणे याला ग्लुकोमिक पण दिलं होतं। ह्या सगळ्या गोष्टी महाफीडच्या शेड्यूलमध्ये हा प्लॉट आहे। तुम्ही बघू शकता उत्तम असं नियोजन झालेलं आहे शेतकऱ्याचं। आपण मिरचीची क्वालिटीही बघू शकता, कुठेही तुम्हाला थ्रिप्स वगैरेचा प्रादुर्भाव इथं जाणवणार नाही। आता तुम्ही माझ्यासोबत हा मिरचीचा प्लॉट आहे, 50 दिवसाचीच झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मिरची किती भारी लागलेली आहे। ही जी मिरची आहे ही मैकोची नवतेज मिरची आहे आणि व्हरायटी मॅक्स व्हरायटी इथं टरबूजाची लावलेली आहे। शेतकऱ्यांनी असे नवीन प्रयोग जर कधी केली तर शेती ही तुम्हाला नक्कीच फायद्याची असेल, कारण की याच्या एका उत्पन्न खर्चामध्ये 2 पिकं इथं निघत आहे। तुम्ही हा प्रयोग करून बघा, चांगलं असं नियोजन केलं कधी तर तुम्हाला असं उत्तम असं पीक इथं येतं आहे। आता तुम्ही बघू शकता मिरचीची जी क्वालिटी एकदम सुपर झालेली आहे। फवारणी एका फवारणीमध्ये दोन्हीचंही काम होतं। तुम्ही टरबूजाला स्प्रे घेतला तर तुम्हाला मिरचीवरती स्प्रे ऑटोमॅटिकली होऊन जातो, म्हणजे 60 दिवसापर्यंत एका पिकाला खर्च करायचा आणि उत्पन्न दोन्ही पिकाचं घ्यायचं आहे। ज्यावेळेस 60 दिवसानंतर टरबूज निघेल त्या 2-3 दिवसानंतर तुम्हाला मिरचीचाही तोडा इथं चालू होणार आहे। तुम्ही बघू शकता इथं शेतकऱ्याची जी साईज झालेली आहे, आता टरबूजाची ही जी साईज आहे माझ्या हातात आहे 2.5 ते 3 किलोपर्यंत आता इथं साईज झालेली आहे आणि ते एक 10-15 दिवसामध्ये एक प्लॉट टरबूजाचा हार्वेस्ट होऊन जाणार आहे। त्यानंतर मल्चिंग तुम्ही बघू शकता कुठेही खराब झाले नाही। त्यानंतर तिथून पुढं मिरचीचं उत्पन्न चालू होणार आहे शेतकऱ्याला। हे कमी खर्चाचं नियोजन आहे आणि उत्पन्न जास्त देणारी ही शेती आहे। आपण बघू शकता हा जो नवीन प्रयोग इथं शेतकऱ्यांनी केलेला आहे, टरबूज प्लस मिरची, तुम्ही करू शकता। असा प्रयोग केला कधी तर तुम्हाला नक्कीच फायद्याची शेती होईल। आणि तुम्हाला ज्यावेळेस वॉटर सोल्युबल वगैरे द्यायचं आहे तर तुम्ही चांगल्या कंपनीचंच वॉटर सोल्युबल द्यायचं, जसं की यांनी महाफीडचं वॉटर सोल्युबल रिकमेंड केलं होतं। वॉटर सोल्युबल असेल, मॅक्रोन्यूट्रन असेल, यांनी 1261 सोबत मिक्सॉल डी दिलं होतं। महाफीडचं मिक्सॉल डी त्याच्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन येतं ते आणि 1261 दिलं होतं। त्यानंतर 1340-13 सोबत रेक्टर ग्रीन दिलं होतं। आणि आता तुम्ही बघू शकता कुठेही असं तुम्हाला प्लॉटवरती रोगाचा प्रादुर्भाव दिसणार नाही आहे। शेतकऱ्याने कमी खर्चामध्ये असं उत्तम असं नियोजन केलेलं आहे। उत्पन्न यांना जबरदस्त होणार आहे। तुम्ही बघू शकता। तुम्हाला जर कधी असा प्रयोग करायचा असेल आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न विचारू शकतात। माझा नंबरही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिला होता, पुन्हा एकदा देतो, 9403028514 माझा मोबाईल नंबर आहे। तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकतात। आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन व्हिडिओ आम्ही बनवत राहू आणि तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देत राहू। आता तुम्ही बघू शकता हा जो 20 गुंठ्याचा जो प्लॉट आहे याच्यावर साधारणतः शेतकऱ्याला 10 टनापर्यंत टरबूजाचं उत्पन्न निघणार आहे। त्यानंतर मिरचीचं उत्पादन चालू होणार आहे। मिरची एका तोड्याला कमीत कमी यांची 10 ते 15 क्विंटल मिरचीचा तोडा निघेल। आज मिरची जी उन्हाळ्यामध्ये असते ही मार्केट तेजीतच राहतं, 35 ते 40 रुपये मिरचीलाही भाव भेटतो, म्हणजे तुम्हाला 20 गुंठ्यामध्ये साधारणतः 3 ते 3.5-4 लाखापर्यंत उत्पन्न इथं अपेक्षित आहे। खर्च पाहायला गेलं तर तसा 60-70 हजारमध्ये दोन्ही पिकाचा खर्च तुमचा निघून जाणार आहे। एका पिकाला खर्च केला तर 2 पिकं याच्यामध्ये निघतात। शेतकऱ्यांनी अशी मल्टी यूजिंग जे शेतकरी असतात, म्हणजे मल्टी क्रॉप जे हे एकाच याच्यामध्ये 2 पिकं घेणं हे गरजेचं आहे। आजच्या कंडिशनला तेच गरजेचं आहे, कारण की शेती खूप खर्चिक झालेली आहे। तर शेतकऱ्यांनी अशा कुठंतरी नवीन आयडिया काढून आणि चांगलं नियोजन केलं तर शेती नक्कीच फायद्याची होते। तुम्ही शेतीवर चांगलं नियोजन केलं तर तुम्हाला शेतीमधून उत्पन्नही चांगलं मिळतं। आता बघू शकता शेतकऱ्यांनी दोन्ही पिकं एकदम उत्तमरित्या असे आणलेले आहे। तुम्हाला याच्याबद्दल जे
याच्यावरती जे थ्रिप्स येतो तोच मिरचीवरती येतो, म्हणजे मिरची आणि टरबुजावरती साधारणतः सारखेच रोग येतात. थ्रिप्स, मावा, तुडतुडा, लाल कोळी जे टरबुजावर येतं तेच मिरचीवर येतं आणि तुम्ही एकाच स्प्रेमध्ये दोन्हीचंही तुमचं नियोजन होतं, म्हणजे तुमच्या औषधाची खूप बचत होती. 60 दिवसापर्यंत एकाच पिकाला खर्च करायचा आणि उत्पन्न दोन्हीकडनं घ्यायचं आहे. त्यानंतर राहील तुमची मिरचीला तुम्हाला तोपर्यंत तुमचा 50 ते 60% खर्च झालेला असतो. नंतरला वॉटर सोल्युबल आणि स्प्रे करून तुम्हाला फक्त उत्पन्न घ्यायचं आहे. मल्चिंग तीच राहणार आहे. तर तुम्हाला असे मल्टी उपयोगी जी शेती आहे अशी केली तर तुम्हाला नक्कीच फायद्याची होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.